सरकारान सगळ्या सरकारी कार्यालयांनी मराठी आणि कोंकणी भाषेचे गिन्यान आसप गरजेचें केलां। तशेंच जे लोक मराठी कोंकणींतल्यान पत्रव्यवहार करतात तांकां मराठी वा कोंकणींतल्यानूच उत्तर दिवपाची सरकारान सक्ती केल्या। मात सरकारी कार्यालयांनी म्हायती अधिकार कायद्या अंतर्गत मराठी वा कोंकणींतल्यान म्हायती मागपाक अर्ज केल्यार ताची जाप इंग्लिशींतल्यान मेळटा अशी खंत अनिरुद्ध जोशी हांणी उक्तायल्या। 31 ॲप्लिकेशन RTI अंडर मराठीतनं दिलेली होती आणि स्पष्टपणे त्यात लिहिलेलं होतं प्रत्येक अर्जावर की माझ्या पत्राचं उत्तर हे मराठीतून किंवा देवनागरी कोकणीतून द्यावं, म्हणजे राज्यभाषा पण आली त्यात। आज ह्याला एक फक्त व्हिडिओचं उत्तर मला सोडलं तर बाकी कोणाचंही उत्तर मराठीतून मिळालेलं नाही किंवा देवनागरी कोकणीतूनही मिळालेलं नाही आहे। म्हणजे आज सरकारच्या नसानसात इंग्रजी भरली आहे आणि आपण काय म्हणतोय मराठी आणि कोकणी, मराठी आणि कोकणी। तिसरी गोष्ट अशी आहे की हे आत्ता जे निर्माण करणारे आंदोलनकर्ते सामाजिक व्यवस्थेत किंवा समाजात वावरताना किती मराठी आचरणात आणतात, किती जणांनी मराठीत ॲप्लिकेशन केली आहे, किती जण मराठी बोलतात, आपल्या बोलीभाषेत बोलतात मराठी, म्हणजे सगळे व्यवहार करताना ह्याचं पण एक उत्तर मिळालं पाहिजे, तर हा संभ्रम दूर होईल। नाही तर शक्यता याच्या मागं उभं राहणं, फळी उभी करणं हे बरं अवघड आहे। मराठी भवनासाठी जे काय हे आहे, मराठी भवन जे एवढं मोठं उभारलंय किंवा त्याची आचारसंहिता, त्याचे नियम, त्याचे कायदे हे सामान्य मराठी माणसाला माहीतच नाहीये की त्याच्या निवडणुका कशा होतात, कोण निवडून जातात, काय होतात, कळलं। सध्या गोंयांत राजभाषेचो प्रश्न ऐरणीचेर आसतना म्हायती अधिकार कायद्या अंतर्गत मराठी आनी कोंकणींतल्यान उत्तर मेळटा हाचे वेल्यान सरकारी कार्यालयांनी मराठी आनी कोंकणीचो वापर जायना हें दिसून येता अशें ॲडव्होकेट शिवाजी देसाय हांणी म्हळां। सध्या गोव्यामध्ये राजभाषेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे आणि माध्यम प्रश्न देखील ऐरणीवर आला आहे। परंतु महत्त्वाची बाब ही आहे, आमच्या लक्षात असं आलेलं आहे की ज्यावेळी माहिती अधिकाराच्या माध्यमातून मराठीतून किंवा कोकणीतून सरकार दरबारी अर्ज करण्यात येतात त्यावेळी त्या अर्जांना जी उत्तरे आहेत ती उत्तरे मुळातच मराठी आणि कोकणी म्हणजे देवनागरी भाषेतून देण्याऐवजी इंग्रजीतून दिली जातात। याला काय म्हणावे हा मूळ प्रश्न आहे। आज सरकारच्या सरकारी कार्यालयामध्ये मराठी आणि कोकणी या दोन्ही भाषांचा वापर म्हणावा तसा होताना अजिबात दिसत नाहीये। RDX गोवा खातीर वाळपयच्यान दिनेश करपे।